आरोग्य मंत्रालय सदरामध्ये आपण बातचीत करत आहोत डॉक्टर अलिमिया करकर यांच्याशी. सरांनी आपल्याला लाईफस्टाईल डिसीजेस अर्थात जीवनशैलीवर परिणाम करणाऱ्या आजारांविषयी माहिती दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपण पहिल्या भागात बघितलं की लाईफस्टाईल डिसीजेस म्हणजे काय आहे आणि आपण आता कुठल्या दिशेने वाटचाल करतोय, पण हे आजार थांबवणं गरजेचं आहे, नाहीतर मनुष्य कुठल्या दिशेने जाऊ शकतो हे एक विदारक चित्र आपल्या समोर आलंय. तर आपण आज प्रकाश सरांना विचारूया की सर, ह्या सगळ्याला आपण निर्बंध कसे घालू शकतो? फार चांगला प्रश्न आहे हा. निर्बंध घालण्याचा सगळ्यात चांगला उपाय तुमच्याकडे खरं म्हणजे आहे, जे तुमच्याकडे अनेक वर्ष असणारे जे शास्त्र आहे ज्याला आज आपण आयुर्वेद म्हणतो. खरं तर आयुर्वेद ही जीवन पद्धती आहे, लोक त्याला शास्त्र म्हणतात. आणि ते शास्त्र प्रचलित न होण्याचं महत्वाचं कारण मला असं वाटतं, कारण ती जीवन पद्धती ही तुम्ही अंमलात आणायची आहे, त्यामुळे त्याच्यात विकण्यासारखं काही नाही आहे आणि म्हणून त्याचा प्रचार फारसा होत नाही. एनिवे ते काय आज शक्य नाही आहे, पण तरी सुद्धा याच्यावर काय उपाय करता येईल हे मी सांगू शकतो. एक पहिलं म्हणजे आपण वाहनांचे जे आहारी गेलो आहोत ते आहारी न जाताना जिथे जिथे शक्य असेल तिथे आपण चालत जाणं, जितका व्यायाम दिवसाकाठी करता येईल एक 40-45 मिनिटाचा का होईना, पण व्यायामाला वेळ दिला पाहिजे. व्यायामाला वेळ दिल्यानंतर जितकं नैसर्गिक अन्न खाता येईल तितकं नैसर्गिक अन्न जास्तीत जास्त खायचं. एखादा दिवस जंक फूडसाठी ठेवा, पण आठवड्याचे 6 दिवस तरी नॉर्मल फूड ज्याला आपण म्हणतो, जे घरात शिजवलेलं अन्न ज्याला आपण म्हणतो, आईने शिजवलेलं किंवा घरातल्या माणसांनी शिजवलेलं ते अन्न खा, आणि ते खाल्ल्यानंतर ह्याच्यात फरक पडायला लागेल. दुसरा महत्त्वाचा जो बदल आहे तो तुमच्या जीवनशैलीमध्ये येणारे जे काही अल्कोहोलसारखे किंवा ह्याच्यासारखे स्मोकिंगसारखे विषय आहेत ते कसे टाळता येतील याबद्दल माणसाने खूपच साकल्याने विचार केला पाहिजे. आणि ते टाळता आले नाही तर त्याच्यातनं बाहेर पडण्याचे मार्ग शास्त्रोक्त शोधले पाहिजे. केवळ तो करणारा वाईट आहे हे बोलून चालणार नाही, कारण हा समाजाचा प्रश्न होणार आहे. आणि जेव्हा समाजाचा प्रश्न होतो तेव्हा नुसती बोटं दाखवून चालत नाही, समाजाने म्हणून एकत्रित येऊन त्याच्यावरचा उपाय शोधावा लागतो आणि तरच तो उपाय शोधू. कारण ही आता समस्या समाजाची ज्यावेळेला होती त्यावेळेला ती तुमची एक आरोग्याची समस्या होती, आणि ही आरोग्याची समस्या म्हणून त्याच्याकडे जर बघितली तर त्याच्याकडे तो वाईट विचाराने बघितलं जाणार नाही आणि त्याच्याबद्दल सहानुभूतीने बघितलं जाईल, आणि म्हणून हा मोठा बदल आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आज जो निसर्गाचा ऱ्हास चाललेला आहे, निसर्गामध्ये होणारं प्रदूषण जे आहे हे कसं थांबवायचं याबद्दलच्या मोहिमा ज्या काही चाललेल्या आहेत त्या नुसत्या आपण हसण्यावरी किंवा नुसत्या एकट्या दुकट्याने करण्याचे काय हे नसून हे सगळ्यांनी करण्याचं कार्य आहे असा समाजाने विचार केला पाहिजे. आणि ज्यावेळेला हा समाज विचार करेल त्याच वेळेला ह्याच्यामध्ये धोके निर्माण ह्याचे धोके कसे टाळायचे याबद्दल आपल्याला विचार करता येईल. आज नुसताच ऱ्हास याचा निसर्गाचा होतोय असं नाही आहे, पण प्रदूषणामुळे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते सर्व प्राणीजन्यांवर होत आहे. आणि ते सर्व प्राणीजन्य सी आपण सुरुवातीला जे म्हणतो की जीव जीवस्य जीवनाम, अहो जीव जीवस्य जीवनाम हे आमचं अगदी पूर्वीपासूनचं आलेलं तत्वज्ञान आहे. अरे पण ते जोपासण्यासाठी आज आम्ही काय करतो हा फार मोठा विचार आहे ना. आणि तो जो विचार जोपर्यंत आपण रुजवत नाही तोपर्यंत ह्याच्यात काही फार मोठा फरक पडणार नाही. कारण याच्यामध्ये योजना आखायची म्हणजे आज आपल्याला कृती केली पाहिजे, आणि ती कृती करण्यासाठी याचं शिक्षण शालेय याच्यापासून दिलं गेलं पाहिजे, तरच ते शक्य आहे. किंवा याच्याबद्दल नुसते लेख लिहून किंवा भाषणं देऊन किंवा माझ्यासारख्या म्हाताऱ्याने याच्याबद्दल बोलून काहीही होणार नाही. कारण हा जीवन पद्धतीतला बदल ज्यावेळेला आपल्याला अपेक्षित असतो त्यावेळेला तो बदल घडवण्यासाठी लहान मुलांपासून त्यांच्यावर ते आचार आणि विचार राबवणं किंवा त्यांच्याकडनं ते करून घेणं हे महत्त्वाचं ठरतं.
आणि ते जोपर्यंत शालेय शिक्षणाचा भाग म्हणून आपण करत नाही तोपर्यंत त्याच्यात काही सुधारणा होणार नाही। याचं कारण असं आहे की याच्यावर बोलण्यासारखं लिहिण्यासारखं किंवा हे करण्यासारखं खूप मोठं आहे, परंतु आज तुमच्यावर एक आणखी एक मोठं मोबाईलचं जे आक्रमण झालेलं आहे त्या मोबाईलच्या आक्रमणामुळे तुमच्यामध्ये होणारे जे काही बदल आहेत ते नुसते रेडिएशनमुळे होणारे बदल नाही आहेत, परंतु त्या मोबाईलच्या वापरण्यामुळे आज मुलांची जी काही मानसिकता होत चाललेली आहे, मुलं एकांगी व्हायला लागले, ते एकत्रितपणे राहणं विसरून गेलेली आहे, तर त्यामुळे एकत्रित राहणं, एकत्रित खेळणं आणि मुलांचं पूर्वीचं जीवन जे काय होतं की अनुभवातून गेलेलं जे काय शिक्षण असतं त्याला शिक्षण म्हणायचं, त्याच्याऐवजी त्या मोबाईलवरचं जे काही लिखाण आहे तेच त्यांचं शिक्षण व्हायला लागलंय, आणि हा बदल घडवायचा जर असेल तर याच्यामध्ये पालकांनी, शिक्षकांनी आणि मुलांनी सर्व लेवलवर याचा जर काही फायदा करायचा, त्याचा दुरुपयोग टाळायचा म्हटला तरच ते शक्य आहे। आता हे नुसतं मोबाईल पुरतं राहिलं नाही आहे, मोबाईलच्या पुढे आता तुमची ऑर्डर तुम्ही द्यायची का ती फॉलो करणारी कोणती एक अलेक्सा असते आणि त्या अलेक्साला तुम्ही ऑर्डर द्यायची, अलेक्सा फॅन बंद कर, अलेक्सा माझा एसी ऑन कर, अलेक्सा माझ्या फ्रीजमध्ये अमुक कर। आता हे जर घडत गेलं तर उद्या तुमच्या पायाची शक्ती कशाला राहणार आहे? ज्या वेळेला हे रिमोट आले त्याच वेळेला आम्ही म्हणत होतो की बाबा रिमोट नका वापरू, शक्य तितकी बटणं वापरा। याचं कारण असं आहे की पायाचं काम विसरलं जातंय, पायाचं काम होत नाही, आणि आज पायांची परिस्थिती अशी आली आहे की उद्या बहुतेक पुढची पिढी लुळी पांगळी पिढी होणार आहे, कारण पायाचं कामच वापरलं जाणार नाही, अलेक्सा तुमच्यासाठी सगळंच करते आहे। तर हे जे काही आपल्याला नवीन तंत्रज्ञान येतंय, जे काही नवीन शोध लागत आहे, त्याच्यातून आपण अधिक परावलंबी व्हायचं, अपंगत्व स्वीकारायचं की नाही हा सगळ्यांपुढे येणारा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे। कदाचित आज हे लोकांना हसण्याबाई न्यावंसं वाटेल, परंतु माझ्या दृष्टीने हा फार मोठा गंभीर विषय आहे। याचं कारण असं, कदाचित इतिहासामध्ये लिहावं लागेल की माणसाचे पाय हे चालण्यासाठी होते, आणि हा इतिहास जर तुम्हाला घडवायचा नसेल तर आजपासून पाय चालण्यासाठी आहे हे लक्षात घेऊन काम करावं लागेल। धन्यवाद।